नमस्कार, जिजाचं रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत। आज बनवूया सुकं चिकन व तांबडा रस्सा। त्यासाठी आपण चिकन 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्याचे बारीक पीसेस केलेले आहेत, तुम्ही बघू शकता। त्यानंतर त्यामध्ये ॲड करा अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद। आपल्याला चिकन छानसं मॅरिनेट करायचं आहे, छानसं परतवून घ्या। चिकन छानसं परतवून घ्यायचं आहे। त्यानंतर आपण 15 मिनिटांसाठी चिकन बाजूला ठेवून देणार आहोत। आता 15 मिनिटं झालेली आहेत। कुकरमध्ये 1 चमचाभर तेल सोडा। तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे। तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आपण ॲड करणार आहोत। कांदा आपल्याला नीटसा लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे। गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे। आता त्याच्यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं चिकन ॲड करणार आहोत। चिकन चांगलं नीटसं तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे। तेलामध्ये 5 मिनिटं चिकन छानसं भाजून घ्या, छानसं परतवून घ्या। चिकनला शिजायला फार वेळ लागत नाही। आता त्याच्यावर थोड्या वेळ झाकण घालून घ्या। तुम्ही बघू शकता चिकन छानसं रंग बदललेला आहे चिकनचा। त्यानंतर त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत, आपण उकळवून पाणी घेतलेलं आहे, साधारणपणे 800 मिली पाणी आहे, ते त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत। तुम्हाला जेवढा तांबडा रस्सा करायचा आहे तितकंच त्यामध्ये पाणी वापरा। त्यानंतर आता एक शिट्टी देऊन घेऊया। लवंग, काळी मिरी, मोठा वेलदोडा, जिरे, दालचिनी, हिरवे वेलदोडे, धने आणि तीळ याचा आपण छानसं गरम करून घेणार आहोत। 1 मिनिट लागेल आपल्याला मसाला छानसा गरम व्हायला। हे खडे मसाले आपण सर्व गरम करून घेणार आहोत। त्यानंतर आपण उभा चिरलेला कांदा 1 चमचावर तेलामध्ये परतून घेणार आहोत। त्यामध्ये खोबरं सुद्धा ॲड करा। आपण ओलं खोबरं 1 वाटी वापरलेलं आहे। त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या त्यामध्ये ॲड करणार आहोत। त्यानंतर आलं आणि लसूण आपण बारीक चिरून घेतलेलं आहे, ते सुद्धा त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत। छानसं आपल्याला परतवून घ्यायचं आहे। आता सर्व आपण मसाला थंड झाल्यानंतर त्याचं वाटण करून घेणार आहोत। तो मसाला एकत्रच आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत। त्यानंतर आपण आता चिकन शिजलेलं आहे, त्यातील पाणी सुद्धा आपण बाजूला काढून घेतलेलं आहे। आता कढईमध्ये 4 चमचे तेल गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये आपण वाटण केलेलं सर्व साहित्य ॲड करणार आहोत। त्याच्यामध्ये कांदा, लसूण, खोबरं, खडा मसाला यांची पेस्ट आपण करून घेतलेली होती, आपण तेलामध्ये छानसं परतवून घेणार आहोत। चमच्याच्या साहाय्याने मिश्रण सतत परतत राहा। आता आपला मसाला तेल सोडत आहे, त्याच्यामध्ये बेडगी मिरचीचं लाल तिखट आपण ॲड करणार आहोत। आता आपल्याला छानसं परतवून घ्यायचं आहे। त्यानंतर त्याच्यामध्ये चिकन मसाला, त्यानंतर 2 चमचे गरम मसाला ॲड करणार आहोत। आपल्याला मिश्रण छानसं परतवून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला किती छान रंग आलेला आहे। आता आपण त्यातील 2 चमचे रस्स्यासाठी ॲड करणार आहोत। झणझणीत असा तांबडा रस्सा यापासून तयार होईल। आता आपल्याला एखादी उकळी काढून घ्यायची आहे, चवीपुरतं मीठ ॲड करा। आता उकळी येत आहे। इकडल्या बाजूला सुद्धा आपण शिजवून घेतलेलं चिकन ॲड करणार आहोत, छानसं परतवून घ्यायचं आहे। छानसं परतवून घेऊन आपल्याला सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने केलेलं चिकन अत्यंत चविष्ट लागतं। आता त्याच्यावर झाकण घालून घेऊया। आता झाकण काढून घेऊया। आपण बारीक चिरलेली कोथिंबीर वरून वापरणार आहोत। त्यानंतर रश्श्यामध्ये सुद्धा बारीक चिरलेली कोथिंबीर टाका। तुम्ही बघू शकता
किती झणझणीत झाला आहे आपला तांबडा रस्सा। अशा प्रकारे तयार झालं आपलं सुक्कं चिकन व तांबडा रस्सा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।